15 ऑगस्ट 2021 हा दिवस माझ्या मनावर कायमचा कोरला गेला आहे. त्या दिवशी रात्रीपासूनच धो धो पाऊस पडत होता आणि पहाटे 5 वाजता मी माझी सायकल घेऊन बाहेर पडलेलो घराच्या. कारण त्या दिवशी आम्ही नो वरीज ग्रुपचे 25 जणं पुणे ते मुंबई अशी राईड करणार होतो स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने. तर मी तर पहिल्यांदाच इतकी मोठी राईड करत होतो 150 किलोमीटर्स प्लस, त्यामुळे मनात नाही म्हटलं तरी धाकधूक होती. आणि चांदणी चौकापासून राईडला सुरुवात झाली आणि काही थोडंच अंतर आम्ही गेलेलो आणि एक अवघा 15-16 वर्षांचा मुलगा मला असं जॉईन झाला साईडने येऊन आणि मला धक्काच बसला की अरे, पण त्याच्याकडे बघून तो ज्या कॉन्फिडन्सनी, ज्या आत्मविश्वासाने सायकलिंग करत होता, मी म्हणलं की हा मुलगा पुढे जाणार. आणि तसंच झालं. कारण त्यानंतर अवघ्या 2-3 वर्षातच नुकतीच त्या मुलानं गोवा आयर्नमॅन ही खूप प्रेस्टिजियस अशी एक कॉम्पिटिशन रेस आपल्या देशातली समजली जाते, तर ती त्यांनी पूर्ण केलेली आहे. आणि या स्पेशल गेस्टशी, या पठ्ठ्याशी देहवानच्या या आजच्या एपिसोडमध्ये आता आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार, मी निरंजन मेढेकर. देहबान पॉडकास्टमध्ये आज आपल्यासोबत एक खूप खास गेस्ट आहे, त्यामुळे आपण लगेच स्वागत करूया अवघ्या 18व्या वर्षी गोवा आयर्नमॅन कंप्लीट केलेल्या आर्यन जगतापचा. सो आर्यन, खूप स्वागत आहे तुझं देहबान पॉडकास्टमध्ये. थँक्यू. इथे गप्पांना सुरुवात करायच्या आधीच सांगतो मी, गोवा आयर्नमॅन नेमकं काय आहे असं अनेकांच्या मनात असेल. तर गोवा आयर्नमॅन ही रेस असते जी दरवर्षी ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये गोव्यात होते आणि या रेसमध्ये सुरुवात ही स्विमिंगनी होते. सो 1.8 किलोमीटर हे ओपन सीमध्ये स्विमिंग करायचं असतं. ते झाल्यावर लगेचच सायकलिंग असतं जे 90 किलोमीटर करायचं असतं आणि ते झालं की शेवटचं रनिंग. तर रनिंग हे 21 किलोमीटरची हाफ मॅरेथॉन कंप्लीट करायची असते आणि या गोष्टी बॅक टू बॅक सलग करायच्या असतात. तर आर्यननी ही रेस 6.5 तासात पूर्ण केलेली आहे आणि सांगायला अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की आर्यन हा या वर्षीच्या त्या रेसमधला 2024च्या मधला यंगेस्ट होता, सगळ्यात तरुण ॲथलीट होता त्या रेसमध्ये पार्टिसिपेट करणारा. सो आर्यन, खूप साऱ्या गप्पा मारायच्या आहेत. येस. सो तुझी सायकलिंगची जर्नी मी बघितलेली आहे. करेक्ट. की अगदी 15-16व्या वर्षी सुरू केलेलं, ती मुंबई राईड आपण सोबत केलेली. येस. तर हे आयर्नमॅन करायचंय, तर हे एक तर तुला समजलं कसं आणि कशी तयारी सुरू केलीस तू, हे कधी डोक्यात आलं? जेव्हा फिटनेस जर्नीमध्ये मी एंटर केलं तेव्हाच आयर्नमॅन हे का असतं हे मला थोडं माहीत होतं. मी सायकलिंग सुरू केलं 16व्या वर्षी, पुणे टू बॉम्बे केलं 2दा. मग 17व्या वर्षी पुणे टू पंढरपूर केलं, 250 किलोमीटर होतं ते मी 10 तासात 1 शॉट केलं. मग नंतर मला कळलं की आयर्नमॅन एक्झॅक्टली काय असतं. तर तेव्हा मी ठरवलं होतं की आयर्नमॅन मला हे करायचं आहे. पण मग बॅरियर काय, माझा एज. मी 17-16 होतो. तर ज्या मुमेंटला मला न्यूज कळली की आता मी एजला 18 होईल, तेव्हा मी रजिस्टर आयर्नमॅनला केलं. सो 1 इयर बॅक मी रजिस्टर केलं आणि त्या तारखेपासून मी ट्रेनिंग सुरू केलं. ओके. सो मी तुला पहिल्यांदा म्हटलं तसं सायकलिंगची तुझी जर्नी थोडीफार मी बघितलेली आहे आणि योगायोगानं आपण स्विमिंगलाही एकाच पूलवर काही काळ भेटलो होतो. करेक्ट. पण तेव्हा तू शिकत होतास, म्हणजे तू असं नाही की स्विमर तू लहानपणापासून आहे आणि मग त्यामुळे तुला ते इझी केलं. बरोबर. तर स्विमिंग शिकून लगेचच कॉम्पिटिटिव्ह स्विमिंगच्या लेवलला जाणं हे खूप अवघड आहे. तर हे कसं जमवलं? ही स्विमिंगची जर्नी जरा सांगशील? स्विमिंग मी सुरू केलं असंच, मला स्विमिंग येत नव्हतं, मी स्विमिंग सुरू केलं. तर माझा छोटा भाऊ इज अ प्रोफेशनल स्विमर. तर ते आमचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं असं होतं की मी खूप भारी आहे पेक्षा. म्हटलं हो, तू भारीस. तर आम्ही एकदा असंच बसलो होतो डायनिंग टेबलवरती, वी आर हॅव्हिंग डिनर. तर त्यांनी मला चॅलेंज केलं की पुढच्या 2 महिन्यामध्ये मालवणला
एक स्टेट कॉम्पिटिशन आहे 5 किलोमीटर्स ओपन वॉटर स्विम करायचं आहे, बरं. तू मला करून दाखव. हे त्यांनी मला चॅलेंज दिलं. आणि तेव्हा तू किती दिवस झालेले सुरू करून? त्यामुळे हार्डली एक महिना पण नव्हता झाला. बापरे. मी जे स्विमिंग प्रायमा फेशिया होतं माझं तेव्हा. तर मी त्याला म्हणलो मी करून दाखवलं तर काय मला काय येणार. तो म्हणलं तू मला फक्त करून नको. माझी आई पण मागणं चॅलेंज करते, हो तू करून नको. त्या दिवशीपासून मी ठरवलं आणि फ्रॉम द नेक्स्ट डे मी एकदमच सिरियसली घेतलं मनावरती. 5 किलोमीटर मी अख्खं बेस्ट स्ट्रोकनी कंप्लीट केलं. सो दॅट इज अ व्हेरी बिग थिंग फॉर मी. ॲब्सोल्युटली. कारण ओपन वॉटर आणि Open ते पण water. सीमध्ये स्विम करणं हे अवघड आहे खरंच. तर ते तू जमलं आणि मग त्याच्यानंतर कॉन्फिडन्स आला किंवा त्याच्यानंतर swimming- कॉन्फिडन्स. त्या रेसला, त्या पर्टिक्युलर रेसला आम्हाला बोटमध्ये बसवलं, 5 किलोमीटर्स आत ओशनमध्ये नेऊन सोडलं आम्हाला तिथे आणि आम्हाला सांगितलं विसल वाजवणार आम्ही. सांगितलं की जम्प करायचं. त्या मुमेंटला माझ्या मनात जे माझ्या थॉट्स होते की मी कसं करणार आणि आहे. एक थोडासा सीचा फोबिया पण वाटतो की भीती वाटते की अरे डीप इतक्या आत वॉटरमध्ये आलोय. हो. फर्स्ट टाइम. मी याच्या आधीच मिडल ऑफ द ओशनमध्ये मी कधीच स्विम नव्हतं केलं. म्हटलं नाही हे मी एवढं ट्रेन केलं आहे, मी करू शकतो. त्यांनी विसल वाजवली. मी लास्ट जम्प केलं. ठीक आहे जाऊ दे सगळ्यांना पुढे. मी जम्प केलं, मी स्विम करायला लागलो. थोडंसंच एक 5-10 मिनटानंतर आय एन्काउंटर जेलीफिशेस. बरं. ते जेलीफिश झाले समोर. मग एकदा दोनदा मिस झाले, पण परत पुढे जाऊन माझ्या पायाला मागे हे केलं. म्हटलं हे काय मला लागतंय. फुल पाय माझा हे होत होता, कसं असतं स्टिंग sensation? करत होता. ओके. मी असं असं टोचलं असं करंट current. करंट सपकिने असं करंट मारला का वाटतं. हो. आणि ते 20 मिनिट्स त्रास देतं. बरं. मग ते खूप मला त्रास झाला याच्यामध्ये. मग समोर जातोय हाफ एन आवर झाला, 40 मिनिट झाला. असं खाली बघतोय मी 7 फीट ह्यूज जेलीफिश बापरे. माझ्या समोर होता. म्हटलं माझ्या वेमध्ये मी करू काय. तर हाताने राईट माझा फुल राईट हँड स्टिंग करत होता. बापरे. आणि एवढे त्याचे मोठे टेंटिकल्स म्हणतो आपण त्याला. आणि काही जेलीफिशेस दे आर पॉयझनस ऑल्सो. हो. सो त्यांचं दे कॉज डेथ. बापरे. तर यांचं हे स्पीशीज तसं नव्हतं. देवर म्हणजे नॉन वेनेमस स्पीशीज असे ऑफ जेलीफिश होते. राईट. म्हणजे कोइन्सिडेंटली मी पण एक ट्रायथलॉन केलेली आहे गोव्यात. म्हणजे एवढ्या मोठ्या डिस्टन्सची नव्हती ती. तू केलीस त्याच्या हाफ डिस्टन्सची आपण असं म्हणूया. पण तेव्हा आम्हाला असं सांगितलेलं की तुम्ही अंगाला तेल लावलं किंवा काही केलं तर जेलीफिश जवळ येत नाही. तर तुला काय असं. मी पण फुल बॉडीला ग्रीस लावलं होतं. बरं. पण फ्रॉम दॅट माइंडसेट की मला काय होणार नाही. मग त्या माइंडसेट मी गेलतो, पण झालंच मला. जर ते बाईट करणार असतील, चावणार असतील तर ते चावतातच. आता स्विमिंगचं सांगितलं असतो, तो मालवणचा जो एक्सपिरियन्स होता 5 किलोमीटरचा, दॅट वॉज अ ब्रेक. राईट. म्हणजे तो त्यांनी एक मोटिवेशन मिळालं की तू करू शकतो ओपन वॉटर स्विम. करेक्ट. त्याच्यानंतर सायकलिंग तर तू फ्रॉम 15-16 तू करत होतास. मुंबई झाली, पंढरपूर झाली. करेक्ट. रनिंग हे पण बऱ्याच लोकांसाठी एक मेंटल ब्लॉकच असतो की रनिंग कारण सगळ्यात हार्ड आहे असं म्हणलं जातं. तर रनिंगची कशी प्रॅक्टिस केलीस. आणि मला स्विमिंग चांगलं येतं, सायकलिंग चांगलं येतं, तर एक राहतं आहे ते रनिंग. ज्या दिवशी मी रजिस्टर केलं त्या दिवशीपासून विचार केला मी रनिंग कसं करणार. तर मी निघालो बाहेर. फर्स्ट डे मी 2 किलोमीटर केलं. मग 2 किलोमीटरमध्ये मला दम लागायला लागला. म्हटलं ठीक आहे आपण 1 वीक 2 किलोमीटर करू. मग त्याच्या नेक्स्ट वीक मी 4 किलोमीटर केलं. बरं. मग त्याच्या नेक्स्ट डे 4.5 केलं. असं हळूहळू डे वाईज मी किलोमीटर आणि डिस्टन्स वाढवत गेलो. मग मी प्रोफेशनल कोचिंग लावलं. तर फर्स्ट आयर्नमॅनला कोचिंग इज व्हेरी इम्पॉर्टंट. तर माझ्या एका फ्रेंडनी मला रिफर केलं होतं. तर मी कोचिंग केलं. त्या कोचिंगमध्ये मी रनिंग शिकलो की ॲक्च्युली रनिंगचं कसं असतं, की मी रनर कधीच नव्हतो. करेक्ट. इन माय लाईफ. म्हणजे रनिंगचं एक ते टेक्निक म्हणतात. म्हणजे ज्यात बिगिनर्स असेल की ज्यांना अशी इच्छा आहे की रनिंग सुरू करूया आपण, तर काय सुरुवात कशी करायची रनिंगची असं थोडंसं. तुम्ही जर मला विचाराल उठा आणि घराच्या बाहेर निघा. आणखी घराच्या बाहेर न निघणं म्हणजे निघत नाही लोक. तो फर्स्ट स्टेपच घेत नाही. उद्या करू पोस्टपोन करत राहतात. तर मी उठलो, शूज घातले, निघालो, बघू काय होतं. मी पळालो आणि मी जस्ट आय वेंट विथ द फ्लो. ते फ्लोमध्ये होत गेलं माझं. कोचिंगचा तर तू उल्लेख केलास, तर आयर्नमॅनसाठी या लेवलची रेसमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी कोचिंग किती क्रुशल रोल प्ले करतं. जर तुमचं फर्स्ट आयर्नमॅन असेल तर कोचिंग इज व्हेरी व्हेरी क्रुशल. कोचिंग ॲब्सल्युटली इम्पॉर्टंट बिकॉज ते तुम्हाला बेसिक्स सांगतं की मला काहीच माहीत नव्हतं. ट्रायथलॉन काय असतं, ट्रेनिंग कशी असतं. तर त्या कोचमध्ये मला एक वीकली प्लॅन असायचं
त्या विकली प्लॅनमध्ये डे वाईज प्लॅन्ड असायचं सगळं. तर ते प्लॅन वाईज मी करायचो. सो कधी सायकलिंग असायचं, कधी रनिंग असायचं, बट स्विमिंग हे रोज असायचं, मंडे टू सॅटर्डे. ओके. बाय हुक और बाय क्रूक मी 7 वाजता संध्याकाळी पूलमध्ये असायचो, काही होऊ दे. आणि किती वेळ स्विमिंग करायचा असतो? 1.5 तास. 1.5 तास मिनिमम. 1.5 तास मिनिमम रोज. तर मला फ्रीस्टाईल येत नव्हतं. तर फ्रीस्टाईल हे खूप महत्त्वाचं आहे फॉर आयर्न मॅन. का? कारण की ती स्पीड हो. मला त्या टायमिंगमध्ये तेवढं तुम्हाला कवर करायचं आहे. ते तुम्ही DQ होता, डिस्क्वालिफाय होता. तर तुम्ही जे कंप्लीट नाही केलं तर तुम्ही पुढचे 2 पण नाही करू शकत. बापरे, म्हणजे या 3 ऍक्टिव्हिटीज बॅक टू बॅक करायच्या हे तर आहेच. आहेच. प्रत्येक ऍक्टिव्हिटीला त्या काहीतरी बॅरियर कट ऑफ आहे. कट ऑफ आहे. त्या बरं. कट ऑफमध्ये मला करायचं होतं. तर त्यासाठी मी खूप हार्ड ट्रेन केलं फॉर स्विमिंग. सो तू तुझा आता डेली रुटीन शेअर करतोयस, तर हेच थोडंसं आपण हे करूया की तू हो. ट्रेनिंगला सुरुवात केलीस. बरोबर. सो तुझं तेव्हाच डेली रुटीन नेमकं दैनंदिनी कशी होती? म्हणजे तू उठायचास किती वाजता? काय नेमकं काय होतं म्हणजे? मी 4 वाजता रोज उठायचो, बरं. काही झालं तरी. 4 o'clock इन द मॉर्निंग. 4:45 5पर्यंत मी बाहेर असायचो. एक गोष्ट असतं सायकलिंगच्या ट्रेनिंगमध्ये, त्याला म्हणतात इंडोर ट्रेनर. तो इंडोर ट्रेनर माझ्याकडे नव्हता. माझ्याकडे 6 मंथ्सचा ट्रेनिंग नंतर मी घेतला विकत तो. बरं. तर त्याच्या आधी मी 6 मंथ्स वेस्ट थोडी ना करू शकतो. आणि तेव्हा नेमकं पावसाळा होता. आणि सर पावसाळ्यात मी बाहेर जायचो. इट इज नॉट रेकमेंडेड ॲट ऑल की तुम्ही, कारण की इंजरी, कोलिजन, ॲक्सिडेंट हे खूप होतं. आणि माझे सॅटर्डे संडे जे वर्कआउट्स असायचे ते सर्वात टफ असायचे. टफ मिनिंग काय आहे? 60 किलोमीटर सायकल चालव, घरी पार्क कर लगेच आणि 10 किलोमीटर पळून ये. बरं. तर मी 5ला निघालो आणि माझा खडकवासला हा रूट असायचा. तेव्हा धो पाऊस, आणि मी एकटा असायचो सोलो. हे सगळं मी सोलो केलेलं आहे. बरं. म्हणजे मी घाबरलो नाही कशाला. मी गेलो, 60 किलोमीटर करून आलो. आणि हे एकदाचं गोष्ट नाही आहे, 30 40 50 वेळा केलं मी. त्यामुळे माझं हे घाबरणं हे निघूनच गेलं. मी घाबरतच नाही आता. इथे एक मुद्दा येतो की सेल्फ मोटिवेट कसं राहायचं. कारण अनेकांचं काय होतं, ठरवतात अनेक जण, बरोबर. ट्रायथलॉन करू, रनिंग, बरोबर. मॅरेथॉन करू. बरोबर. सुरुवात होते, करेक्ट. महिनाभर फार फार तर उत्साह टिकतो, आणि मग जरा बाकी कामं आहे, कमी होतं. तब्येत हे झाली. कमी होतं. तर तू काय ते त्यासाठी काय तुझा मंत्र सांगशील तू? मी एक गोष्ट माझ्या माइंडमध्ये ठरवली की मला करायची आहे, की मी ते करूनच राहतो, काही होते. तर ते मी ठरवलं होतं की मला 18व्या वर्षी आयर्नमॅन मला करायचंच आहे. काही उद्यामध्ये मला कुठलीही डिफिकल्टी होते, आय विल ओव्हरकम इट. आणि मी केलंच ते आयर्नमॅन. सो म्हणजे 18 कंप्लीट झाल्यावर आयर्नमॅनला एलिजिबल होतो. होतो. त्याच्या आधी 1 वर्षापासूनच ट्रेनिंग करत होतो. बरोबर. वा. थोडासा आता डाएटकडे येऊ, किंवा डाएटकडे येण्याची आधी आपला तो महत्वाचा मुद्दा थोडासा अर्धवट राहिला. सो 5ला तू बाहेर पडायचास, मग ती पहिली ऍक्टिव्हिटी. करेक्ट. 5ला मग 6:30 7 कधी 8 कधी 9 डिपेंडिंग ऑन द ट्रेनिंग डिस्टन्स मी यायचो घरी. मग घरी आल्या डाएट असायचं माझं. तर एग्स, ऑमलेट्स, कधी सॉसेजेस. तर मला डाएटमध्ये असं रिस्ट्रिक्शन होतं, नो शुगर, नो ऑइली, कार्ब्स कमी, आणि मैदा वगैरे हे सगळं एलिमिनेट करायचं. तर खायचं काय? प्रोटीन. तर चिकन झालं, एग्स झाले. तर हेच माझं मेन डाएट होतं. फॉर ऑल 3 मील्स. म्हणजे फॉर ऑल 3 मील्स प्रोटीन हे तुमचं मेन असायला पाहिजे फॅक्टर. बाकी सगळे सेकंड, कार्ब्स हे झालं ते सगळं कमी प्रमाणात. पण बाकी फ्रुट्स, ड्रायफ्रुट्स, या फ्रुट्स अँड ड्रायफ्रुट्स. फ्रुट्स कंपल्सरी. एक फ्रुट्स आपण फ्रुक्टोज म्हणतो त्याला, ते फ्रुक्टोज असतं, ते चालतं बॉडीला. ओके. म्हणजे कारण की माझं एज कमी, माझं मेटाबॉलिझम फास्ट आहे. बाकीच्यांना ते रेकमेंडेड नाही आहे की ते मला माहीत नाही, पण मी माझ्या डायटिशियन बोलतो तुझी बॉडीचं मेटाबॉलिझम फास्ट आहे, तर तुला चालू शकतो. ओके. सो आयर्नमॅनसाठी तुझा प्रोफेशनल ट्रेनर वेगळा होता, डायटिशियन पण वेगळा होता, आणि स्विमिंगला आय गेस स्विमिंगला मी वेगळा कोर्स लावला होता. ज्यांनी मला स्विमिंग शिकवलं त्यांच्याकडेच मी कंटिन्यू केलं. त्यांनी मला फुल ट्रेन केलं फॉर माय रेस. ओके. सो तो रेसचा डे नेमका काय होता? कुठला दिवस होता तो? म्हणजे 27 ऑक्टोबर 2024. अच्छा. हे मी कधी विसरणार नाही. मोठा ब्रेक पॉईंट होता माझ्या आयुष्याचा. बरोबर. सो त्या दिवशी किंवा त्याच्या आदल्या दिवशी तेव्हा फिलिंग्स काय होत्या नेमक्या, की आता वर्षभर तू तयारी केलेली आहे, आणि तो जो डे आहे तो अवघ्या काही तासांवर आहे, तर ते मोमेंट. आदल्या दिवशी मी जास्त विचारच नाही केला, पण पुढच्या सकाळी मी उठतोय, मग मला हायड्रेशन हे
सर्वात महत्त्वाचं असतं आयर्नमॅनमध्ये. हायड्रेशन माझं एक दिवस नाही, एक आठवडा आधी सुरू झालं होतं. बरं. तर ते फास्ट चेनअपचे गोळ्या असतात हो. किंवा हायड्रेशन सप्लिमेंट्स असतात. हम्म. हे मला 1 वीक आधी त्याला लोडिंग पिरियड म्हणतात. बरं. तर मला कार्ब्स म्हणजे भात, हम्म. फक्त भात खायचा होता. कारण की कार्बोहायड्रेट्स आहे ते पाणी धरून ठेवतो आता बॉडीमध्ये. बरं. ते हायड्रेट असणं बॉडी हे सर्वात महत्त्वाचं आहे. तर 1 वीक आधी भात सुरू केला होता एकदम इन जास्त क्वांटिटीमध्ये. आणि मग टॅबलेट्स असायचे, हायड्रेशन टॅबलेट्स, ते पाण्यात टाकून प्यायचे. तर माझी ऑलमोस्ट एक 2 दिवसात ती अख्खी फास्ट चेनअपची बाटली संपायची. तर एवढं हायड्रेशन लागायचं. तेच परत म्हणजे सकाळी तू उठलास, रेस सुरू व्हायच्या आधी टेन्स वाटत होतं, एनर्जेटिक वाटत होतं, हे होऊन जाईल असं वाटत होतं का, डिफिकल्टीज येतील असं वाटत होतं? नर्वसनेस होता, पण एक सेल्फ कॉन्फिडन्स पण होता की मी 1 वर्ष ट्रेनिंग केलं आहे आणि मला माहिती आय विल कॉन्कर इट. जर काही डिफिकल्टीज आले तर ते आपण बघून घेऊ. रेसचं जे ॲक्च्युअल डिस्टन्स असतं ट्रेनिंगमध्ये, त्याच्या किती % तुम्ही कव्हर करता युजली, म्हणजे सलग आपण? बरोबर. रिहर्सल रिहर्सल्स करेक्ट. 100% मी कधीच नाही केलं आणि ते रेकमेंडेड पण नाही नसतं करणं. मी 70% केलं, 70% मी केलं. ओके. त्याचं, आणि ते पण मी एकदाच केलं होतं ट्रेन. बरं. एकदाच एका विकेंडला 2 महिना आधी घराच्या बाहेर निघालो, पूलमध्ये गेलो, त्याचा हाफ डिस्टन्स स्विम केलं, सायकल घेतली, खडकवासला गेलो. खडकवासला काय, खडकवासला बंद नाही, 500 ते 500 धरण, म्हणजे डिस्टन्स तेवढं. पलटीचं डिस्टन्स पण मला मोजलेलं पाहिजे ना. सो 60 किलोमीटर असलं, इकडनं मला 30 बघायला पाहिजे. बरोबर. आणि तेव्हा मी म्हटलो पावसाळा होता, तेव्हा धो पाऊस, मला काय ऑप्शन नव्हतं. काही असो मी जायचो, 30 किलोमीटर करून यायचो, माझं अख्खं कपडे खराब व्हायचे. घरी यायचो, जसे कपडे आहेत आणि तसं 10 किलोमीटर रनिंगला निघायचो बाहेर लगेच. ॲक्च्युअल रेस सुरू झाली, पहिला स्विमिंगचा लेग होता, तर तो काय होता एक्सपिरियन्स नेमका? तो आय गेस ते शोरपासूनच, म्हणजे किनाऱ्यापासूनच तुम्हाला जायचं असतं पळत आणि हे करून. तर रेसच्या 5 दिवस आधी मी गोवामध्ये होतो. का, कारण की ते वेदर कसं आहे, मला कसं वाटतंय, तुम्ही थोडंसं सेटल व्हायला पाहिजे, ॲक्लिमेटाईज व्हायला पाहिजे. तर 3 दिवस आधी आम्हाला थोडंसं टेस्टिंग दिलं होतं पाण्यामध्ये, करंट्स कसे असतात. बरं. म्हणजे गोवाचं वॉटर कसं आहे, एव्हरी ओशन इज डिफरंट. त्यांचं करंट्स वेगळं असतात, टायमिंग वेगळं असतात. हाय आपण म्हणतो ना, हाय टाईडला टायमिंग वेगळं असतो. तर आम्ही 3 दिवसाआधी आम्हाला जस्ट एक जिस्ट मिळालं होतं की आम्ही थोडंसं ट्रायल घेतलं आणि दॅट वॉज इट. आम्ही तेवढंच म्हणजे त्या ओशनमध्ये स्विमिंग केलं, बाकी मी सगळं माझ्या पूलमध्येच केलं. आणि पूल स्विमिंग आणि ओशनमध्ये स्विमिंग हे जमीन आसमानचं फरक असतं. कारण की पूलमध्ये तुम्हाला धरायला असतं, करंट्स नसतात, वेव्ह नसतात, काही त्रास नसतो. बरोबर. सीमध्ये तुम्हाला प्राणी, करंट्स, असं खूप काय काय ऑब्स्टिकल्स येतात तुमच्याकडे. बरोबर. सो स्विमिंगचा एक्सपिरियन्स कसा होता ॲक्च्युअल रेसमधला डे? त्या रेसमध्ये तर आम्हाला असं लाईनअप केलं होतं, असं कॅप वाईज आमचं होतं. सो वाईल रजिस्टरिंग आमचं असं टायमिंग आम्हाला सिलेक्ट करायचं होतं. बरं. तर माझं टायमिंग फास्ट येऊन मी सर्वात पुढच्या स्लॉटमध्ये होतो. मी पुढच्या फर्स्ट 15 लोकांमध्ये मी सुटून गेलो. आणि टोटल किती पार्टिसिपंट्स असतात युजली? अराउंड टोटल 500 पार्टिसिपंट्स होते यावेळेस. बापरे. बरं. माझ्या माहितीप्रमाणे. आणि तू फर्स्ट 15 मध्ये होता? मी फर्स्ट तेवढं मी टायमिंग मी दिलं होतं तेवढं. पण हे खूपच भारी नाही वाटत तुला? म्हणजे तू स्विमिंग तुला येत नव्हतं 2 वर्षांपूर्वी आणि तू फर्स्ट 15 मध्ये म्हणजे ठरवलं तर तेवढं इम्प्रूव्ह करू शकतो. बरं. सो मग स्विमिंगचं हे फर्स्ट 15 मध्ये मी सुटला गेलो. आय वॉज स्विमिंग 1.8 किलोमीटर हे स्विम करत असतं, म्हणजे 1.8 किलोमीटरचं ते 2 होतंच, 2 किलोमीटर 2 प्लस होतं. तर काय झालं, मी स्विम करत होतो. माझ्या एक स्विमिंगमध्ये इम्पॉर्टंट गोष्ट ते म्हणतात सायटिंग. म्हणजे फ्री स्टाईल करताना फक्त लेफ्ट अँड राईट बघतोय मी, पुढे बघत नाहीये. मला कोर्स कसं कळणार कुठे जायचंय. माझं सायटिंग चुकलं आणि मला करंट्सनी मी ढकलला गेलो. खूप लांब ढकलला गेलो मी. बघतोय असं बघून मी आलो कुठे. तर ते माझ्या तिकडे 20 मिनिटं वाया गेले. तर मला परत असं गोल फिरून त्या बोई होऊन मला यावं लागलं परत. तिथे माझं 20 मिनिटं वाया गेल्यानंतर मला खूप ते थोडंसं सेटबॅक मिळाला. ठीक आहे, ओके. पहिलाच अनुभव असल्यामुळे हो मी तरी ते बरोबर. आणि कसं आहे ना, मी मिस्टेक्स हे मी एका वेगळ्या पर्स्पेक्टिव्हने बघतो. मिस्टेक्स फॉर मी इज ऑलवेज ॲज अ लर्निंग. की हे लर्निंग हे माझ्यासाठी खूप मोठं मी मानतो.
की माणसाने शिकला ना तरच करेल. हे शिकण्याची जिद्द ही माझ्यामध्ये आहे पहिल्यापासून. सो मग तो स्विमिंगचा एक्सपिरियन्स झाला. मग स्विमिंगमध्ये अजून एक गोष्ट होतं. हां. तर गेलो आय वॉज स्विमिंग, जेलीफिश मला परत स्टिंग करायला लागले. बरं. तर आधी मी जेलीफिशचं एक्सपिरियन्स होतं मला आधी, हो. पण तरी खूप वर्षांनंतर मला स्टिंग झालं होते. तर मला ते त्रास होत होता. म्हणलं आता मी काय करू शकत नाही, मला कसे मला बाहेर पडायचे पाण्याचं. मी फास्ट स्विम करायला लागलो आणि मी निघालो बाळात बाहेर. तर हे अख्खं स्विमिंगचं मी 50 मिनिट्समध्ये कम्प्लीट केलं होतं. माझा एम नव्हता 50 मिनिट्स, अजून कमी होता, पण मला करंट्सनी मी ढकलला गेलो, त्यामुळे माझं वाढलं टायमिंग. आणि आय गेस स्विमिंग झालं की असं काही ब्रेक बिक नसतो. तसंच, कारण तो ट्रायसूटच तुम्ही ड्राय सूट असतो आमचा, तो तिन्हीला चालतो. राईट. सो ते झालं की लगेच सायकलिंग बसायचं. तर आयर्नमॅनमध्ये एक रूल आहे की तुम्ही तुमचे सायकल माउंटेड असतात. हो. हेल्मेट घातल्याशिवाय तुम्ही अनमाउंट नाही करू शकत सायकल. बरं. तुम्ही विदाउट हेल्मेट अनमाउंट केलं तुम्ही डिस्क्वालिफाय होता लगेच. बापरे. तर हेल्मेट घालायचं आणि मग अनमाउंट करायचं सायकल. ओके. तर झालं. आणि अजून एक प्रॉब्लेम होता की मी स्विमिंगमधून निघालो, स्विमिंग टू माझं जिथे सायकल पार्क होती तो 800 मीटर होतं. बापरे. ते 800 मीटर पळायचं होतं आणि ते रेसमध्ये काउंटेड होत नव्हतं. तर 800 मीटर मी ऑलरेडी थकलेलं होतो ते स्विमिंगमुळे. त्या 20 मिनिटं माझं ऑलरेडी डोकं झालं होतं. ते 800 मीटर अजून मला पळायचं होतं. 800 मीटर पडलो, मग सायकलमध्ये घातलं, मग ते सॉक्स घालायचे असतात, हे घालायचे असतात, हेल्मेट झालं, हे झालं, मी निघालो सायकलिंग कोर्सला. आय गेस सायकलिंगचा एक्सपिरियन्स थोडासा टफ झाला तुला, म्हणजे आपण आधी या एपिसोडच्या आधी ते डिस्कशन केलं, ते काय नेमकं. मी सायकलिंगवर निघालो. तर ते स्विमिंग टू सायकलिंग त्याला T1 म्हणतात. म्हणजे काय, ट्रान्झिशन 1 असे 2 ट्रान्झिशन असतात, T1 आणि T2. T1 माझं नीट झालं, मी सगळं कॅरी वगैरे केलं. तर 45 किलोमीटर्सचे 2 लॅप असतात, दॅट इज 90 होतं म्हणजे ते. ओके. तर मी जात होतो. खूप एक्स्ट्रीमली हॉट होतं टेम्परेचर गोवा. 35, 38, 30 म्हणजे एस्केलेटिंग टेम्परेचर होतं, असं कमी होत नव्हतं. कारण की वी आर हेडिंग टुवर्ड्स द आफ्टरनून सन येत होतं आम्हाला. तर त्यांनी सपोर्ट म्हणून आम्हाला आईस दिलं होतं. बरं. तसे झिप असती ड्राय सूटला, तर झिप त्या माणसाने खाली घेतली, म्हणजे पाठीत आईस टाकलं, म्हणजे पाठीमध्ये जर ते सूटच्या आतमध्ये. आणि ते बॅकला जे 2 पॉकेट्स होते, त्या लेफ्ट पॉकेटमध्ये माझ्या एकामध्ये सॉल्ट टॅबलेट्स होते. तर सॉल्ट टॅबलेट्स एक्स्ट्रीमली क्रुशल. सॉल्ट टॅबलेट्स काय करतात, तुमचं पाणी आहे बॉडीमध्ये ते असं स्टोअर करून ठेवतं. तर एव्हरी 30 मिनिट्स तुम्हाला तो एक सॉल्ट टॅब कन्झ्युम करत असतो. ते तुम्ही कन्झ्युम नाही का, तुमची बॉडी त्रास देत बसते तुम्हाला. आणखी हायड्रेशनच नाही, तेवढं पाणीच नाही, स्वेटमध्ये ते जातं आहे सगळं. तर माझी वेळ आली नेक्स्ट 30 मिनिट्सचा. मी हात टाकून बघतो कुठे माझे सॉल्ट टॅब्स कुठे, सॉल्ट टॅब्स गेले. बापरे. ते म्हणलं ठीक आहे, लेट्स नॉट वरी, लेट्स गो. एक लॅप झाला माझा. दुसरा आला, मला त्रास सुरू झाला. माझा फुल राईट पाय माझा असं पॅरालाइज सारखं झाला होता, म्हणजे असं बधीर झालं. मला काहीच फिलिंगच येत नव्हतं. आणि काय हलवलं ते माझे वेन अडकायचे. मला ते अजून त्रास व्हायचा, की वापरला तर अजून त्रास व्हायचा. तर राईट पाय माझा असं होता, लेफ्ट पायाने मी अख्खा माझा सेकंड लॅप केलाय. काय सांगतो. त्याच्यामुळे मला खूप बॅक मिळालं, म्हणजे टायमिंग माझं खूप वाढलं. ओके. ठीक आहे, फर्स्ट आहे, लर्निंग आहे, नेक्स्ट टाइमपासून लक्षात ठेवायचं. पण मग ती रिकव्हरी कशी झाली, ती जी काही इंजुरी तुला. मी मग काही पार्टिसिपेंट्सला विचारत होतो, तर एकाने फक्त एक मिळालं ज्याच्याकडे सॉल्ट टॅब होतं. बरं. होतं का, त्यांनी मला दिलं हे त्याचे मोठंपणा त्यांनी दिलं, पण ते एकाने माझं काही भागलं नाही. ते एकाने मला 10 मिनिटात रिलीफ मिळाला. मी कसं तरी कम्प्लीट केलं 45 माझा तो सेकंड लॅप. मग आलो मी T2 पाशी, T2 जिथे माउंट केलं, आणि तिथे माझ्याकडे होते ऑलरेडी स्टोअर, तिथे 5 सॉल्ट टॅब मी घेतले. गेलो, मग निघालो. मग ते मला त्रास होता, म्हणून मी मेडिकलमध्ये जाऊन ते वोलिनीचा स्प्रे असतो तो मारला. पण तो मी त्यात ऑलरेडी त्या मूडमध्ये की संपायचं आहे पटकन, एवढा मारला गेला, ते मला त्रास व्हायला लागला, अजून त्रास होऊ लागला मला तिथे. म्हणजे बरं होण्याच्या अजून माझं ते एस्केलेट झालं, ते मला बर्न व्हायला लागलं आज. आणि सॉक्सच्या वरती असं एक स्लीव असतो, त्याला कम्प्रेशन स्लीव्स म्हणतात, त्याच्या आतमध्ये जाऊन ते सगळं बसलं वोलिनी. आणि ते स्लीव असं एकदम घट्ट पकडतं काफला, म्हणजे तुम्ही ते असं काढलं गेलं तरी ते निघणार नाही. ते स्लीव तुमच्या काफला ते असं टाईट धरून ठेवतं, म्हणजे कुठे लिगामेंट्स वगैरे कुठे काही त्रास न होईल आपण. राईट. तर ती त्याच्या आतमध्ये जाऊन गेलं, फुल माझं रनिंग मला त्रास दिला. म्हणलं आता जे काय होऊ दे माझ्या बॉडीला, मी आता
करतोय त्यात मी पळणार आहे आता फक्त. पण तुला म्हणजे असं नाही वाटलं की इतका जर त्रास होतोय तर एक मेडिकल ओपिनियन घेऊया किंवा डॉक्टर अशा इव्हेंटला मी विचारलं तुम्हाला डॉक्टरला 10 मिनटं लागतील. 10 मिनटं माझ्यासाठी खूप आहे. 1 सेकंड आयर्न मॅनच्या रेसमध्ये इट काउंट्स. पण फॉर्च्युनेटली नंतर तू झाला मी रिकवर झालो. तेवढं पाणीचं हे घेतलं आणि सपोर्ट वॉज व्हेरी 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 गुड ड्युरिंग माय रन. की म्हणजे असे स्टॉल्स होते त्यामध्ये आईस बाथ होतं, आईस वॉटर बाथ होतं. माझी बॉडी कूल झाली थोड्याच्यामुळे. तर त्याच्यामुळे ते हळूहळू रिकवर होत गेलं. ओके. एक मुद्दा विसरण्याच्या आधी मी रनिंगवर येऊ आपण की स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणजे आयर्नमॅन ही सगळी कार्डिओ ॲक्टिव्हिटी पण स्ट्रेंथ किती महत्त्वाची असते या सगळ्या ॲक्टिव्हिटीज बॅक टू बॅक करण्यासाठी आणि त्यासाठी तू काय स्पेशल करत होतास? मी स्ट्रेंथ ट्रेनिंग मी महत्त्वच दिलं नाही त्याला. बरं. मी 0 स्ट्रेंथ म्हणजे मी डंबेल पण नाही उचलला. बरं. तर माझा फुल फोकस माझा कोच माझा प्लॅन द्यायचा वीकचा स्ट्रेंथिंग नसायचंच. म्हणजे आपण विचारायचं कोचला त्यांनी जर रेकमेंड केलं तर माझी इच्छाच नव्हती. म्हटलं मला त्या टायमिंगमध्ये कंप्लीट करायचं आहे तर म्हणून मी फुल कार्डिओ होतं माझं 1 year फुल कार्डिओ. ओके. ते तुझ्या एजमुळे का कशामुळे त्यांनी नाही रेकमेंड केलं स्ट्रेंथ? माझ्या एजमुळेच. ओके. आणि मी आधीपासून ॲज यू नो मी सायकलिंग करत होतो तर माझा तो टॉलरन्स किंवा स्टॅमिना लेवल तो ऑलरेडी बेस होता माझा. मला अजून ते बेसला बिल्ड करायला लागलं मला. ओके. ओके. सो कमिंग बॅक टू रनिंग T2 तर रनिंगचा एक्सपिरियन्स कसा होता? कारण आता मी थोडंसं माझं सांगतो की मी पण कोइन्सिडेंटली गोव्यालाच केलेली ट्रायथलॉन आणि एक 1.5 किलोमीटर होतं स्विमिंग. बरोबर. ते केलं. त्यानंतर 40 किलोमीटर सायकलिंग होतं. बरोबर. ते केलं. तिथपर्यंत मी ओके होतो. पण जेव्हा रनिंगची वेळ आली कारण गोव्यातच होतो आणि की डोक्यावर सूर्य आहे आणि ना मला असं जाणवलं की मसल्स वेगळे असतात या तिन्ही ॲक्टिव्हिटीजला जे लागतात. किंवा कदाचित मी जितकी तयारी करायला म्हणजे त्या इव्हेंटसाठी जेवढी तयारी असते मी हार्डली 1-1.5 महिना तयारी केलेली जी खूप कमी आहे. तर त्याच्यामुळे मला रनिंगला असं झालं की माझे मसल्स ब्लॉक झाल्यासारखे झाले आणि मला पळताच येईना. तर तुझा एक्सपिरियन्स कसा होता नेमका रनिंगचा? तर सायकलिंगमध्ये माझी ऑलरेडी वाट लागली होती. माझा राईट लेग वॉज म्हणजे नियर टू पॅरालाइज्ड. वापरता येत नव्हता. पण मी असं ठरवतं की मी एवढं ट्रेनिंग केलं आहे हे असं म्हणजे मला ते बरोबर नव्हतं वाटत. तर किती दुखू दे मी पळतो. मग ते माझ्या मेंटल पॉवरनी ते कमी होत गेलं. मी तसं प्रिकॉशन्स घेतले आणि मला पळता आलं तेवढं. मग पण मग रनिंग माझं गेलं. रनिंग पण ह्यूज आहे 21 किलोमीटर. 21चे असे 3 लॅप होते. सो इट वॉज डिवाइड इंटू 3. ओके. सो म्हणजे 7 किलोमीटर 321 7 किलोमीटर 1 लॅप. बरोबर. सो रनिंग झालं म्हणजे ट्रायथलॉन आयर्नमॅन जेव्हा पूर्ण झाली तेव्हाचा त्या मोमेंटचं फिलिंग काय होतं नेमकं? मी आयर्नमॅन फिनिश कसं केलं असेल 10 पुशअप मारले मी अजून. आयर्नमॅनचं तो हे असतो तिथे फिनिश लाईन गेला की मी अजून 10 पुशअप मारले तो. आणि फॉर्च्युनेटली तो रेस डिरेक्टर होता. तो मला मेडल घालायला तो मला बोलला तू अजून 10 पुशअप मार मग मी तुला मेडल देतो. तर 20 पुशअप मारले मी अजून आणि मग त्यांनी मला मेडल दिला. क्या बात. सो यू वर सॅटिस्फाईड, हॅपी? ॲब्सोल्युटली सॅटिस्फाईड. आय गेस ते फिलिंगच वेगळं असतं की आपण काहीतरी ठरवलंय आणि वर्षभर त्यासाठी मेहनत घेतली आणि ते तू पूर्ण केलं आणि अचीव केलं. ॲब्सोल्युटली. सो एक ऑब्वियस नेक्स्ट क्वेश्चन येतो. तू आयर्नमॅन गोवा केलेला आहेस, व्हॉट नेक्स्ट? तर माझे आहेत फ्युचर प्लॅन्स. तर डिसेंबरमध्ये एक रेस असतं ओशन मॅन नावानी. बरं. तर ते दुबईमध्ये असतं. इट इज जस्ट अ स्विमिंग रेस. त्याचं डिस्टन्स खूप असतं अप्रॉक्सिमेटली एक 15 ते 20 किलोमीटर. यू हॅव टू स्विम इन द ओशन. बरं. मग तो ओशन मॅनचा टायटल मिळतो तुम्हाला. वा. असं तर माझा नेक्स्ट प्लॅन आहे. आय एम वर्किंग टुवर्ड इट. सो सायकलिंग, स्विमिंग, रनिंग. तुझं फर्स्ट लव काय आहे यापैकी? माझं सायकलिंग. तर मी 15 वर्षापासून तुला माहिती मी सायकलिंग करतोय. हो. तर तेच माझं सायकलिंग इज माय फर्स्ट लव. ओके. इन स्पोर्ट्स. बऱ्याच जणांना असं असतं की एक जी खूप जवळची ॲक्टिव्हिटी असते, बरोबर, सायकलिंग असेल, काहींना रनिंग असेल, तर ती जास्ती केली जाते आणि त्याच्यामुळे ट्रायथलॉन नको वाटतं कुठेतरी. तर तू कसं बघतोस याकडे? व्हाय आयर्नमॅन? आयर्नमॅन हे वर्ल्ड वाईड इव्हेंट आहे, असं नोन इव्हेंट आहे आणि इट इज कन्सिडर्ड ॲज वन ऑफ द टफेस्ट इव्हेंट्स. आणि हे मी आयर्नमॅन माझ्या स्वतःला ॲज अ चॅलेंज घेतलं होतं की मी करू शकतो का. तर मी ट्रेनिंग एवढं हार्ड ट्रेनिंग केलं होतं मी आयर्नमॅनसाठी. म्हणजे मी असं नॉट इवन अ सिंगल डे आय हॅड मिस्ड.
स्विमिंग असो, रनिंग असो का सायकलिंग असो, किती पाऊस असो, सूर्य असो, काय असो, मी घराच्या बाहेर निघायचोच. तेवढं केलं मी. येस. सो नेक्स्ट टार्गेट कुठेतरी तुझ्या बकेट लिस्टमध्ये फुल आयर्नमॅन हे पण आहे? फुल आयर्नमॅन पण आहे. नेक्स्ट इयर मे बी. ओके. आय एम ट्रेनिंग, बघू. आय एम ट्रेनिंग फॉर ओशन मॅन आता बोललो. राईट राईट. फुल आयर्नमॅनमध्ये काय डिस्टन्स याचं असतं? एक्झॅक्टली डबल असतं. याच्या डबल असतं. 1.8 म्हणजे 3 पॉईंट काहीतरी 3.6 ते 4 होतच ते. हां. स्विमिंग झालं, हम्म. मग 180 किलोमीटर सायकलिंग झालं, 180 किलोमीटर सायकलिंग. नंतर 42 किलोमीटर रनिंग. हे फुल मॅरेथॉन. फुल मॅरेथॉन हे फुल आयर्नमॅनमध्ये असतं. तर आपलं इंडियामध्ये हाफच होतं. सो आय ट्रेन फॉर हाफच. तर इंडियामध्ये फुल असलं तर मी फुलच केलं असतं. पण मला माझा एजचा मला फायदा घ्यायचा होता. हां. म्हणून मी इंडियाला लगेच केलं. मी नाही तर माय ओरिजिनल प्लॅन वॉज टू डू फुल आयर्नमॅन. पण इंडियामध्ये तेवढं इन्फ्रा नाही आहे, बरोबर. म्हणून हाफ करून टाकलं मी पहिलंच. ग्रेट ग्रेट. आर्यन, आता मला सांग की आर्यन आणि आयर्नमॅन हे खूप जवळजवळ जाणार आहे. बरोबर, हो. मला लोक आर्यन मॅनच बोलतात. तर आयर्नमॅन झाल्यावर तुला तुझ्यात स्वतःच्या पर्सनॅलिटीमध्ये काही बदल झाला असं जाणवलं तुला? मग ते कदाचित मेंटल लेवलला असेल, स्पिरिच्युअल लेवलला असेल. एक गोष्ट होतं की मी काही स्वतःला चॅलेंज दिलं. हे फर्स्ट टाईम नाही आहे, म्हणजे हे या लेवलचं फर्स्ट टाईम होतं. बरोबर. पण मी स्वतःला चॅलेंज दिलं. मी ते आय एम एबल टू अचीव इट, काही असो ते. तर तो एक जो मेंटल सॅटिस्फॅक्शन असतो आणि विल पॉवर माझ्याकडे खूप आहे. वा. तर ते मी मी त्याचा उपयोग करून घेतो बेसिकली. या ज्या सगळ्या फिटनेस ॲक्टिव्हिटीज आहेत ज्याच्यात तू आहेस खूप ॲक्टिव्ह, तुला असं वाटतं की हे कुठेतरी ॲडिक्टिव्ह आहेत, पण हे पॉझिटिव्ह ॲडिक्शन आपण म्हणू शकतो? हो, ॲब्सोल्युटली. की तुम्हाला तुमचा फ्रेंड्स ग्रुप होतो, तुम्हाला ते आवडायला लागतं. आता मी घरी बसलो तर माझे पाय दुखतात, म्हणजे उलटं व्हायला लागलं. मी नाही गेलो तर माझे पाय दुखायला लागतात. ती बॉडीला एवढी सवय झाली आहे की तू जस्ट गेट अप अँड वर्कआउट. वा. म्हणजे ते असं ते इट इज अ गुड ॲडिक्शन आपण बेसिकली म्हणू शकतो. राईट. पण आज आपल्या सोसायटीमध्ये बाकी ॲडिक्शन्स पण खूप आहेत आणि अनेक यूथ तिकडे पण वळताना दिसतं आपल्याला. सिगरेट असेल, दारू असेल, ड्रग्ज असतील. तर मेनी ऑफ माय फ्रेंड्स, तर माझ्या वयाचे मित्र खूप कमी आहेत. तर फॉर यू आय कन्सिडर यू ॲज माय फ्रेंड ओनली. आपण मगाशीच बोललो. तर माझी मित्र हे सगळे लग्नझालेले मित्र आहेत. तर त्याच्यामुळे माझं एन्व्हायरमेंटच वेगळं आहे की मी तिथे जातच नाही माझ्या त्या मित्रांमध्ये फिरायला. आणि मी तसं म्हणलो, मी हे मिस्टेक्स ना आय टेक इट ॲज अ लर्निंग. की माझा तो मित्र स्मोक करतोय ना, की मी ते नाही करायला पाहिजे. मला तो दिसतोय की इज गोईंग रॉंग. मी त्याला बोलील पण एकदा दोनदा, पण तो नाही सुधारत तर मी काय करू शकत नाही. राईट राईट. तर स्मोकिंग झालं, सिगरेट झालं, अल्कोहोल झालं, मी नाही करत. ग्रेट. सो मग तू नाही करत नाही असंही कुठेतरी जाणवतं माहिती, तू करतच नाहीस, पण या ॲक्टिव्हिटीजमध्ये आल्याने पण ते क्रेविंग्स किंवा तिकडे वळावं असं वाटत नाही? नाही, मी पार्टीजला पण जातो. जे माझे मित्र दे कंझ्युम अल्कोहोल, दे ऑफर. मी म्हटलं नाही बाबा, मला सकाळी उठायचं आहे, मला 4 वाजता उठायचं आहे, मला 5 निघायचं आहे घराच्या बाहेर. तुम्ही झोपाल दिवसभर, मी तसं नाही करू शकत. सो तू ओव्हरऑलच तुझ्या पिढीची जी मुलं आहेत की ज्यांना असं काहीतरी वेगळं करायचं आहे, पण त्यांना कुठेतरी कॉन्फिडन्स नाही आहे किंवा काहीतरी होतं आणि ते नाही करू शकत आहेत, काय सल्ला देशील त्यांना? की तुम्ही एक माइंडमध्ये तुम्ही ठरवा आधी. मी एक ऑब्झर्व केलं आहे इन काय म्हणतो तुला, माय बॅच, माय स्कूल, ॲस्पिरेशन लेस आहेत. ॲस्पिरेशन हे एवढं महत्त्वाचं आहे. यू डोंट ॲस्पायर टू बी एनिथिंग. मेनी ऑफ माय फ्रेंड्स ऑफ माय एज, त्यांना ॲस्पिरेशनच नाही आहे. मी एक त्यांना प्रश्न विचारतो, वेअर डू यू सी युअर सेल्फ इन द नेक्स्ट 5 years? त्यांच्याकडे उत्तरच नसतं. तर हे मला खटकतं की माझ्याकडे आहे उत्तर बाबा. मला माझ्या सेल्फला 5 वर्ष तर कुठे बघायचं आहे. ते आता ते रील बघतात, मी पण बघतो रील, मी नाही म्हणत नाही, पण प्रायोरिटीज सेट आहेत ना माझे, की मला हे करायचं आहे अँड आय हॅव टू वर्क हार्ड फॉर दॅट. हार्डवर्कशिवाय काही मिळत नाही आयुष्यात. राईट. ॲब्सोल्यूट हार्डवर्क करायला लागतं आयुष्यामध्ये करायला. सो आता 5 years डाऊन द लाईनचा विषय निघाला. बरोबर. तू फिटनेसमध्येच करिअर म्हणून किंवा सिरियस प्रोफेशन म्हणून बघतोयस का तसं नाही? फिटनेस इज जस्ट माय हॉबी. वा. सो ते डिस्टिंक्शन आहे की फिटनेस माझा हॉबी आहे. मी माझ्या रक्तामध्ये ऑन्टरप्रेनरशिप आहे. बरं. तर मला स्वतःचा धंदा हेच माझा सर्वात महत्त्वाचं प्रायोरिटी आता.
आणि धंद्यासाठी जी रिस्क लागते किंवा जे ॲड्रेनलिन रश लागतं ते या ॲक्टिव्हिटीजमधनं मिळतं असं मिळतं, 100% मिळतं. हम्म. धाडस हम्म. हे ऑन्टरप्रिनरशिपमध्ये सर्वात महत्त्वाचं आहे. वाटतं. तर ते धाडस आहे माझ्यामध्ये वा. की मी काहीतरी मिळवणार आहे किंवा काहीतरी करणार आहे पुढे. सो आयर्न मॅन झालं, आंतरप्रिनरशिपबद्दल तू बोलला. बरोबर अजून एक प्रोफेशन आहे जे तुझ्या खूप क्लोज टू हार्ट आहे, बरोबर. मॉडेलिंग. मॉडेलिंग. मॉडेलिंगमधली तुझी जी इनिंग आहे करेक्ट. त्याबद्दल सांगशील आम्हाला? तर माझी मम्मा शी इज फ्रॉम साऊथ मुंबई बेसिकली. हं. तर मी पहिल्यापासूनच मी साऊथ मुंबईमध्ये माझा खूप वेळ काढलेला आहे. तर मी वेन आय वॉज 6 months ओल्ड, 6 months असताना, तर आय वॉज चोजन फॉर द जॉन्सन्स बेबी. ओके, जॉन्सन बेबीची जी ॲड ॲड म्हणजे जॉन्सन बेबीचा बेबी जो प्रायमरी होता तो मी होतो. तर मला आता तर काही आठवत नाही, मला काही वाटत पण नाही त्याचं, पण ते मला माहिती की मी होतो. बरं. मग सपोज आर्चीजचं मॉडेलिंग झालं, बरं. पोस्टर लागायचे वा. हम्म. की मी, मग ब्रिटानिया झालं, लाईफ बॉय झालं, याला बरंच मी केलं आहे लहान असताना. पण ते आता माझा फेस मॅच होत नाही, ते वेगळी गोष्ट आहे. मग मध्ये ब्रेक पडला म्हणजे झाला काही? मी पुण्यामध्ये आलो. बरं. माझी फॅमिली इज फ्रॉम पुणे. हो. तर पुण्यामध्ये आलो, मग पुण्यामध्ये जास्त फोकस नाही केलं. हम्म. मग 12 वर्ष बिशप्समध्ये एज्युकेशन केलं, त्यामुळे थोडासा ब्रेक झाला. हम्म. नाऊ आय एम बॅक टू मॉडेलिंग. अच्छा, म्हणून जरा केस आणि असा लुक थोडासा. मोठी केस मला हे पहिल्यापासून आवड आहे. बरं. तर ही आणि माझी तुला ते सूट पण हॉबी होतं. आहे हम्म, माझी, हम्म, लांब केस ठेवणं. सो आर्यन, जॉन्सन बेबी ते आयर्न मॅन असा तुझा सगळा प्रवास तू उलगडलास बरोबर. देवान पॉडकास्टमध्ये येऊन. करेक्ट. सो या निमित्ताने मी पण पहिल्यांदा कुठल्या तरी आयर्न मॅनशी असं 1-to-1 इंटरॅक्ट केलं. सो तुझे मनापासून थँक्स. येस, थँक्यू. इट्स अन ऑनर बिंग युअर निरंजन. थँक्यू. एक लास्ट क्वेश्चन. आज आपण आलेलो आहे, आज काय एक्सरसाइज केलास तू? आज मी सकाळी रनिंग करून आलो. बरं. 15 किलोमीटरचं रनिंग वा. करून आलो सकाळी. म्हणजे आजही येताना आर्यन हा रनिंग करून आलेला आहे. म्हणजे इतकं ते कन्सिस्टन्सी जी म्हणतोयस तू, ती कन्सिस्टन्सी मेंटेन करायला लागते. बरोबर, ॲब्सोल्युटली. हा पॉडकास्ट पाहून तुम्हाला काय वाटलं मला सांगा. आणि तुम्ही पण इतके कन्सिस्टंट आहात का कुठल्याही ॲक्टिव्हिटीबाबत, कुठल्याही पॅशनबाबत, तेही कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि ओव्हरऑलच आर्यनसोबतच्या या गप्पा कशा वाटल्या, आणि तुम्हाला आयर्न मॅन संदर्भातली माहिती नव्याने काही कळली का, काही मोटिवेशन मिळालं का, तेही आम्हाला नक्की सांगा. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये अशाच आणखी एखाद्या महत्त्वाच्या इंटरेस्टिंग विषयावर आणि अशा अवली गेस्टसोबत गप्पा मारायला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट फक्त जाता अजून जर तुम्ही देहभान पॉडकास्ट सबस्क्राईब केला नसेल, आपला चॅनल यूट्यूबचा सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा. आणि हा मोटिवेशनल पॉडकास्ट जर तुम्हाला आवडला असेल तर त्याची लिंक तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, नातेवाईकांना नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या गुरुवारी.